कोल्हापुरी भडंग. तर कोल्हापुरी भडंगसाठी इथं मी घेतलेलं आहे 1 किलो भडंगे मोठ्या पातेल्यात घेतलंय. ही मी उन्हामध्ये ना 1 तास उन्हात वाळवून घेतले, म्हणजे ना जे काय असं मऊ वगैरे पडलेलं असेल तर कुरकुऱ्याला उन्हामध्ये ठेवायला जमत नसेल तर तुम्ही हे एका कढईमध्ये घेऊन 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवरती हे छान असे भाजून घेऊ शकता. तर हे पहा एकदम असे कुरकुरीत आहे. तर हे 1 किलो आहेत. हे जे मुरमुरे आहेत हे मी चाळून घेतलेले आहेत चाळणीने. तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारची चाळणी घ्यायची आणि मुरमुरे चाळून घ्यायचे, कारण मुरमुऱ्यांमध्ये खूप चुरा असतो तळाशी, तो आपल्या चिवड्यामध्ये जाऊ नये म्हणून खूप गरजेचं आहे हे चाळून घेणं. तर आता आपण सगळ्यात आधी ना साहित्य बघणारे काय काय लागतं ते कोल्हापुरी भडंग बनवण्यासाठी. हे पहा, भडंग बनवण्यासाठी इथं आपण एक मसाला तयार करणार आहे. तर त्या मसाल्यासाठी सगळ्यात आधी आपण हिरवी मिरची आहे ती तळून टाकणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत नाही टाकली तरी चालेल. हा आहे कढीपत्ता जो आपण तळून टाकणार आहोत. आणि इथे आहे डाळवं. हे आहे अर्धा पावशेर डाळवं 125 ग्राम. अर्धी वाटी कांदा लसूण मसाला, कारण 1 किलो आपलं भडंग आहे. अर्धा चमचा जिरा पावडर, 1 मोठा चमचा धणे पावडर. इथे आहे चवीनुसार मीठ आणि 4 टेबलस्पून साखर आहे जी आपण दळून घेणार आहे. हे सगळा मसाला आपण एकत्र करून दळून घ्यायचा आहे. ही आहे बडीशेप जी आहे 1 चमचा. अर्धा चमचा आहे हळद आणि 2 चमचे मिरची पावडर. तर आता आपण सगळ्यात आधी ना हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. मी संपूर्ण मेजरमेंट या चमच्याने घेतलेली आहे. कांदा मसाला जास्त आहे कारण कोल्हापुरी भडंग आहे, तर कांदा मसाला हा जाणारच. हे सगळं मसाले ना आपण एकत्र वाटून घेतले ना की एकजीव होतात आणि आपल्या चिवड्यालाही व्यवस्थित लागले जातात. तर आता आपण हे संपूर्ण जो मसाला आहे तो मिक्सरला फिरवून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे. हे पहा व्यूअर्स, आपला मसाला पूर्ण तयार आहे भडंगचा. आता आपल्याला वरती ह्याच्यामध्ये कुठलाही मसाला ॲड करायची गरज नाही. आपण हा मसाला फक्त आता ॲड करायचा आहे. आपलं भडंग तयार झालं की मग इथे घेतलेले आहेत अर्धा पावशेर खोबरं, जे मी असं स्लाइस करून घेतलं, जे आपलं वेफर्स करायचं असतं ना त्याच्यावर मी स्लाइस केलेलं आहे. आणि हे आहेत 200 ग्राम शेंगदाणे. तर हे देखील आपण तळून घ्यायचे आहेत. तर चला मग आपण चिवडा कोल्हापुरी भडंग बनवायला सुरुवात करूया. हे पहा व्यूअर्स, आता आपण इथे ना कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर त्याच्यात आपण हे जाळी ठेवायची आहे. आणि सगळ्यात आधी आपण जे आहे ना, मी तेल गरम झालं की नाही बघण्यासाठी कढीपत्ता टाकला होता एक तळून. छान आपलं तेल तापलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये ना शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. तर अशी गाळणी घेतली ना की तळणं खूप सोपं होतं आपलं. हे पहा, थोडे थोडे करून शेंगदाणे तळून घ्या. 200 ग्राम शेंगदाणे आहेत, एकदम बसणार नाही जाळीमध्ये, त्यामुळे थोडे थोडे आपण तळून घ्यायचे आहे. आणि हे तळून ना मुरमुऱ्यांच्या वरती काढून घ्यायचे आहेत, ज्याच्यामुळे मुरमुरे पण छान असे कुरकुरीत व्हायला मदत होते. तर इथे ना आपण असं छान असा बदामी कलर आला की त्याच्यापेक्षा जास्त फ्राय करायचे नाही, कारण हे स्वतःच्या हीटमध्ये पण फ्राय होत राहतात. तर आपण ह्या तेल निथळून हे मुरमुऱ्यांवरती हे शेंगदाणे काढून घ्यायचे. मुरमुऱ्यांवरती आता हे शेंगदाणे मस्त असं तेल निथळून ॲड करून घ्यायचं आहे. आणि तळून झाले तर आता आपण डाळवं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मी लो टू मिडियमच ठेवलेली आहे, जास्त हाय करायची नाही आपल्याला. ऑलरेडी भाजलेलेच आहे त्यामुळे जास्तही आपल्याला हे फ्राय करून घ्यायची गरज नाही आहे डाळ. हे पहा, आता आपली डाळ मस्त अशी फ्राय होऊन गेलेली आहे. आता आपण व्यवस्थित असं तेल निथळून काढायचं आहे आणि ही डाळ आपल्या मुरमुऱ्यांवरती काढून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, आता ही डाळ आपण ॲड केलेली आहे चिवड्यावरती. आता आपण हे परत एकदा गाळणी ह्याच्यात ठेवून द्यायची आहे. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून सुकं खोबरं जे आहे ते देखील फ्राय करून घ्यायचं आहे. खोबरं जे आहे ना
ती आपण डायरेक्ट फ्राय करूया. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवा, कारण खोबऱ्याला लवकर जे आहे ना त्याचा कलर चेंज होतो खोबऱ्याचा. मग जास्त पण आपल्याला फ्राय करायचं नाही, लक्षात ठेवा. खोबरं करपलं तर चिवड्याची पूर्ण टेस्ट खराब होते. हे पहा, आता आपलं खोबरं ना छान असं लाईट ब्राऊन कलरवरती आलेलं आहे. तर हे स्वतःच्या हीटमध्ये देखील अजून शिजेल, म्हणजे अजून फ्राय होत राहील. त्यामुळे जास्त काळपट कलरवरती आपल्याला काढायचं नाही. थळत ठेवायचं आहे हे चाळणवरची, म्हणजे तेल सांडत राहील कढईतच. थोडं थोडं करून आपण संपूर्ण जे खोबरं आहे ते काढून घ्यायचं आहे. हे पहा किती छान कलर आलेला आहे. ह्याच्यापेक्षा डार्क कलर येऊ द्यायचा नाही आपल्या खोबऱ्याला. हे पहा, आपलं संपूर्ण जे खोबरं आहे ते झालेलं आहे फ्राय. आता हे मी तेल निथळून हे आता आपण ॲड करूया आपल्या मुरमुऱ्यांवरती. तर परत एकदा ह्याच्यात ठेवायचं आहे आणि ॲड करायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता व्यवस्थित कुरकुरीत फ्राय करून घ्यायचा आहे. जर हा कुरकुरीत फ्राय झाला नाही तर चिवडा मऊ पडू शकतो. त्यामुळे व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला कढीपत्ता. हे पहा, आता आपला कढीपत्ता छान असा फ्राय झाला आहे. निथळून तो आपल्या चिवड्यावर ॲड करूया. आता आपण हिरवी मिरची ॲड करायची आहे. हिरवी मिरची आपण छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळायची, नाही तर मुरमुरे जे आहेत ते मऊ पडतात. त्यामुळे व्यवस्थितच फ्राय होऊ द्या. हे पहा किती बुडबुडे येत आहे ते, पण आपली मिरची कच्ची आहे. बुडबुडे फार कमी झाल्यावरती मिरची काढून घ्यायची आहे. हे पहा, आता छान अशी मिरची ना ब्राऊन झालेली तुम्ही बघू शकता. आणि बुडबुडे पण बघा पहिल्यापेक्षा एकदमच कमी आहे. आपली मिरची छान अशी तळली गेली आहे. आता ही आपण काढून घ्यायची आहे, चिवड्यावरती टाकून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्या चिवड्यावरती आपण सगळं साहित्य काढून घेतलंय. आता एक मी कढलं घेतलंय, त्याच्यामध्ये ना मी जिरी आणि 2 मोठे चमचे जिरे, 2 मोठे चमचे मोहरी छान अशी तडतडून घेते आणि ती फोडणी आपल्याला या चिवड्यामध्ये मिक्स करायची आहे. रेडी आहे. छान अशी ढवळून संपूर्ण चिवड्यावरती ही फोडणी टाकून घ्यायची आहे आपल्याला. आता मसाला टाकायच्या आधी आपण हा चिवडा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. कधीही मोठं पातेलं वापरायचं आहे, ज्याच्यामुळे चिवडा व्यवस्थित मिक्स करता येतो. मिरची, कढीपत्ता सगळं असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण ह्याच्यावरती जो आपण मसाला तयार केला होता ना तो ॲड करायचा आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही. 1 चमचा घ्यायचा आहे आणि हा मसाला सगळीकडे असा टाकून घ्यायचा आहे, पांगवून घ्यायचा आहे. आपण साखर ह्याच्यातच टाकली आहे, मीठ देखील टाकलेलं आहे. त्यामुळे आपल्याला काहीही एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये टाकायची गरज नाही. आता आपण आपला चिवडा मिक्स करून घेऊया, काळजी करून. आता आपला चिवडा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आता ह्या चिवड्याला ना कलर येतो ना, तो येतो काश्मीरी मिरची पावडरमुळे. तर आता आपण ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहे. तर थोडंसं तेल गरम घ्यायचं आहे, जे आपण तळणीचं तेल आहे ते, आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे काश्मीरी मिरची पावडर. आता आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि आपण सगळ्यात जरुरी गोष्ट इथे आहेत 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, ज्या मी मिक्सरमध्ये न पाणी टाकता फिरवून घेतलेल्या आहेत. ही आहे कोल्हापुरी भडंगची शान. आता आपण ही छान अशी त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. हा लसूण ज्या भांड्यामध्ये मी मसाला वाटला होता त्याच्यातच मी ही लसूण वाटून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ते लसूण जे आहे ते ॲड करून घेते. आणि लसूण आपल्याला छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे तेलावर. आणि लसणामुळेच ती टेस्ट येते भडंगला एकदम छान अशी चविष्ट. त्यामुळे आपण व्यवस्थित लसूण भाजणं खूप गरजेचं आहे. हे पहा, एकदम छान असा लाल कलर येऊ द्यायचा आपल्या लसणाला, बघू शकता तुम्ही. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण छान असा आपला लसूण जो आहे एकदम मस्त असं लालसर कलरवरती फ्राय केलेला आहे.
आता याच लसणामध्ये ना आपण टाकायचं आहे काश्मीरी मिरची पावडर, जी आहे 3 चमचे, आणि 1 चमचा हळद. हे पहा, गरम तेलामध्ये टाकल्यामुळे कलर जो आहे आपल्या चिवड्याला सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. आता आपण हे फोडणी संपूर्ण आपल्या भडंगवरती मिक्स करून टाकून घ्यायची आहे. व्यूअर्स, लसणाची फोडणी आणि काश्मीरी मिरची पावडर, हळद आपण टाकलेली आहे. आता आपला हा चिवडा जो आहे कोल्हापुरी भडंग, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे लसूण आणि मिरचीचा स्वाद व्यवस्थितपणे येईल. पहा, आपलं कोल्हापुरी भडंग आता तयार आहे. हे मी हाताने मिक्स केलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझे हात मसाल्याचे झालेत. हाताने मिक्स केलं की सगळीकडे मसाला व्यवस्थित लागतो. आता हा आपला चिवडा तयार आहे. हा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्यूअर्स, आपलं कोल्हापुरी मस्त असं लसूण भडंग तयार आहे. दिसतं ना टेस्टी टेस्टी, यमी यमी. तर हे भडंग तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.